पनीरची मी अशी रेसिपी बनवते की त्याच्यामध्ये कांदा नाही आणि टोमॅटो नाही, लसूण नाही आणि पनीर पण पनीर नाही, पनीर शिवाय नाही भाजी, पनीरची भाजी. पनीर आहे, पनीर आहे. तू आता बरोबर एडिट करताना तू बरोबर टाकशील ना त्यांच्यासाठी रेसिपी. मी चुकली आहे मध्ये मध्ये, हे टाकणार तर चुकीचं मी. नमस्ते. आज मी ढाबा स्टाईल पनीरची भाजी बनवते आहे. त्याच्यामध्ये काय सुद्धा नाही, क्रीम नाही, मलाई नाही, दुसरं काय असतं, दुसरं काय काय असतं ते टोमॅटो नाही मेन म्हणजे. काय म्हणजे हे काय सर्व म्हणजे जे जेवणासाठी जे लागतं ना, भाजीसाठी पहिला टोमॅटो लागतो, ग्रेव्हीसाठी कोण, आणि कांदा लागतो मेन, कांदा, टोमॅटो, लसूण, हे याच्याशिवाय जेवण बनत नाही. आणि महाग पण होता टोमॅटो मध्ये. मग आता मी त्याच्याशिवाय मी आज बनवते पनीरची भाजी. तू असतो काय, तू बोलली ना काय लागत. हे सर्व काय हे सर्व म्हणजे भाजीचे इन्ग्रेडियंट दाखवले सगळे. आता मी पहिले आहे ना पनीर मॅरिनेट करते. हा पनीर आहे ना 1/2 किलो आहे, 250 ग्राम. हा, हे असे चांगले पीस करून घेतले आणि आजूबाजूचं साईडचं आहे ना ते त्याच्यामध्ये हे होऊन जाईल ना, म्हणून ते साईडला ठेवले. म्हणजे क्यूब्स कट झाल्यानंतर ते साईडचा असतो, तो टाकून नाही द्यायचा किंवा तो वापरायचा दुसऱ्या याच्यामध्ये. आता हे आपल्याला पनीर आहे ना एका बाउल मध्ये घेते. नाही आधी नाही घेत, नंतर घेते. आधी मी याच्यामध्ये आहे ना 2 चमचा तेल टाकते. तू रेसिपी बनवते का असं होते? आज खूप दिवसांनी रेसिपी बनवते आहे ना, तर भाजी पण गडबड झाली आहे. हे काय करते, तेल घेते. 2 चमचा तेल घ्यायचं. कोणता तेल घ्यायचं? कोणता पण, हे कोणता पण आपण जेवणाला वापरतो ना ते घ्यायचं. आता याच्यामध्ये आहे ना मी आपल्याला 1 चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर, रेड चिली म्हणजे लाल कलर येण्यासाठी. नाही, मसाला आपल्याला पाहिजे ना, तो घ्यायचा. 1 चमचा धना पावडर, ओके. अर्धा चमचा हळद, म्हणजे अर्धा चमचा कमी घ्यायची. आणि हे जिरा पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर असते ना ती, अर्धा चमचा. हे सर्व तू तेलातच टाकलंस? आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडी म्हणजे 1 चमचा कसुरी मेथी. हे सर्व मी दही मध्ये टाकताना बघितलं होतं. आता त्याच्यामध्ये मीठ टाकायचं पनीरला टेस्ट येण्यासाठी. आता याच्यामध्ये आपल्याला हे सारखं करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये तेल कमी पडलं ना तर त्याच्यात थोडं टाकायचं तेल. त्याचा ठेचा झाला. आता थोडं तेल टाकते त्याच्यामध्ये, म्हणजे पनीरला कोटिंग करायला. अजून लागेल ना? होय, म्हणजे जरा ऑइली झाला पाहिजे ना. ऑइली पाहिजे ना थोडा. ओके. कोणत्या डब्यामध्ये गेली होती ही रेसिपी बघायला? मी बघितलं तर मी नाही होती तेव्हा तुम्ही बाहेर जाऊन खायचे ना रत्नागिरीला. मी होती तेव्हा तुम्ही बाहेर नाही गेलात एकदा, आहे ना? मग हॉटेलला आपण होतो, हॉटेलच आपल्या घरी होता ना. मी म्हटलं आता काजल पण भरपूर म्हणजे लग्न झाल्यापासून माझ्या हातची एवढी रेसिपी नाही खाल्ली आहे ना तिने, म्हणजे चांगली अशी रेसिपी नाही खाल्ली आहे. थोड्या महिन्याने ती पण बोलेल नको हॉटेलमध्ये खायला, आईलाच बोलूया. आता मी त्याच्यामध्ये पनीर टाकते. अरे वा, याचं बघून असं वाटतं, बघूनच आता रेडी आहे खायला असं वाटतंय ते. पण रेडी नाही अजून, मॅरिनेट करून ठेवते. अरे वा, अरे वा. पनीरचे अख्खे पीस राहिले पाहिजे. काय रे, काय करते तू? तुला काम दिलेलं खाली 2 काम करते साइड बाय साइड. ते काय करते? काय नाही, हे सिक्रेट आहे, नंतर सांगू तुम्हाला. आईने शेंगदाणे बघा कसे भाजलेत, बिना डाग. कोई भी डाग नाही आहे इसमें. तू इवा मम्मी काम नाही करत. करते आहे, 2 काम करते बस साइड बाय साइड. शेंगदाणे दिलेत ना भाजायला नाही, सोलायला दिले. शेंगदाणे कसे भाजले मॅडम बघ गादीवर बसून बिलकुल भाजले कसे बघ, एकदम कच्चे वाटतात ना. काजलच बोलली जसे भाजायचे आहेत काय, तर मी म्हटलं थोडे गरम केले, म्हणजे साल निघेल असे गरम करायचे. बघ साल पण निघते आणि असे गरम करायचे. चला मॅरिनेट झालं तुझं? झालं. या तर मला पटकन सोलून दे. काय करत होती, काय करत होती? एसी बघते.
एसी बघते हा. अजून वेळ आहे ना. नवीन एसी, नवीन एसी बघायची. नवीन सुनेला नवीन एसी. हे आता झाकून ठेवते. किती मिनिटं? हे आपली बाकीची तयारी होईपर्यंत. आता इथे मी दही घेतलाय 1 कप. दही कुठे दाखवतेस काय? कुठे दही? नाही अजून मी चुकले एक. काय चुकली? हे शिमला मिरची टाकायचं राहिलं बापरे. मॅरिनेट करायला. 2 शिमला मिरची घेतले पीस करून. कॉमेडी करते का रेसिपी करते? रेसिपी पण करतेच आहे. विचारली बोलते शिमला मिरची टाकायला. हा तेल जास्त पाहिजे का त्याच्यात आता? नाही बस. हा शिमला मिरची पण टाका, नाही तर शिमला मिरची ती कडक कडक लागते है ना. तेवढं मॅरिनेट होऊन नरम तरी होईल. झालं आता झाकून ठेवायचं. आता काय साहित्य तर खाली गेलं असं सर्व. साहित्य काहीच नाही बघ. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला दही घ्यायचं आहे. किती? 1 कप दही घेतलाय. ओके. आणि चांगलं घट्ट आहे. घरातलं दही आहे घरी लावलेला. तू म्हणतो ना दही मध्ये पण मसाले टाकतात. दही मध्ये पण मसाले टाकायचे आहेत. आजच्या व्हिडिओचं टायटल काय असणार माहितीये? नवीन रेसिपी, नवीन सून, नवीन एसी. एसी बघते काजल. लयच गरम व्हायला लागला. या काजलला तर सर्वांनाच पाहिजे ना. आता इथे बघ याच्यामध्ये काय काय टाकायला घेतलं. अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि जिरा पावडर पाव चमचा. हे सर्व मसाले या दहीमध्ये टाकायचे. शेंगदाणे झाले का तिचे सोलून बघ. आता ती आहे म्हणून मी शेंगदाणे सोलायला दिले, नाही तर मी कधीच सोलून ठेवली असते ना. मग मी पण बघ कसं काम लावते तिला. एक एक थोडे राहिले. एक सोलतेस काय? दोन्ही हात लावले झाले थोडेच आहेत. अजून नका मला हसायला येता मग. हे बघ इथे शेंगदाणे सोलून घेतले. भाजलेले वाटत नाही ना. हो एकदम व्हाईट आहे. मिक्सरला लावायचं. अर्धा कप घ्यायचा शेंगदाणे. त्याच्यामध्ये हा पनीर ठेवला होता ना साईडचा, हा पनीर पण जरा फिरवून घेते आणि मग त्याच्यामध्ये दूध टाकायचं. मिक्सर बघा आमचा आणलेला रत्नागिरी. हा मिक्सर नवीन घेतलेला आहे. रत्नागिरी वरून नाही आणलेला आहे. हा इथे नवीन घेतलाय. रत्नागिरीला आहे ना तसं सेम आहे. एवढा आवडला की तीच कंपनी तोच मॉडेल. इथे पहिला तो इथे वापरायचा होता ना. मग तो रत्नागिरीला गेला. सेम कलर आहे. त्याच्यानंतर 1 वर्ष आपण तो जुनाच वापरला इथे. हे आता सुका फिरवला ना. आता त्याच्यामध्ये थोडा दूध टाकते. दूध टाकून आता जरा त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि लागलं तर पाणी पण टाकायचं आहे. दिलू आमची दिलू आत्ताच कुठून बाहेर आली माहितीये काय? कुठून बाहेर आली तू? कपाटातून. अय दिलू, अय दिलू कशी आहे तू? मजेत ना? पप्पी दे, पप्पी दे. हे शेंगदाणे आपले वाटून झालेत आणि थोडं मी पाणी पण टाकला त्याच्यामध्ये. हा हे आता याच्यामध्ये मिक्स कर. आता इथे मी कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये तेल टाकते. नाही कढईमध्ये तेल नाही टाकायचं आहे. मग काय करायचं? पनीर टाकायचं फ्राय करायला. त्याला आपण ऑइलने पहिलंच कोटिंग केली आहे ना. आता तेल नाही म्हणून त्याच्यात तेल नाही टाकायचं आहे. गॅस तापले, कढई तापली आपली. आता गॅस मी बारीक केला एकदम. एक पीस सोडायचं. कसं झालं ते? कसं झालं ना पुन्हा व्हाईट जाईल. लाईट येल्लो कलर धाबा स्टाईल क्रीम झाली ती. याच्यामध्ये तेल टाकायची गरज नाही आहे. फक्त फ्राय व्हायला पाहिजे. आणि ते शिमला मिरची ते थोडा पनीर फ्राय झाल्यावर टाकायचं. ते थोडा गॅस वाढवते. इथे गावावरून मम्मी आम्ही काय आणलाय सांग? 1 कैरी 2 कैरी. हे बघा गावावरून खरं नाही वाटणार कोणाला. गावावरून माणसं 2-2 आले. त्यांनी छोटी मोठी 2 कैरी आणली. एक ह्यांचा आणि एक माझा छोटा. मग परत कोणी बोलायला का गावावरून आणलं काय? आणलं काय? कैऱ्या आणल्या. कैऱ्या गावावरून काय आणलं पप्पूने? आम्हाला द्यायला थोडे थोडे बोलते. कैऱ्या आणल्यात. एक एवढ्या 2 कैऱ्या आणल्या. आणि ते पण आपल्या गावाच्या झाडातून पडलेले. बरोबर आपल्या अंगणात झाले का? असे तेल नाही टाकायचं. आपलं तेल पहिलं टाकलेलं आहे ना.
तिला काम नाही तर डवलत बसली इकडे. झालंय. झालंय ना. होय. हे काजलला परत बनवायचं आहे आपल्याला, माहितीये ना. का ही रेसिपी परत घरात अशीच बनवायची आहे, खाण्यासाठी असं. असंच खाण्यासाठी. ती पण आगात नाही झोमला काहीतरी. पनीर सुगंध झाला पण आहे ना. हा. म्हणजे असेच पण खाऊ शकतो डायरेक्ट. मग घ्या. मग झालंय. मम्मीला विचार, मम्मी मीठ सर्व टाकलंय ना त्याच्यात तू. सर्व टाकलंय. आता फ्राय झाले की झालं ना खायला ते. हा. तू काय करते रांगोळी. डेकोरेशन. याच्यामध्ये फुल टाक आणि ठेवा बाहेरचा. फुलाच्या पाकल्या टाक. तेवढंच बाकी आहे. आता हे पनीर झालंय बघ मस्त. आता इथे एका बाजूला शिमला मिरची टाकते. थोड्या वेळाने शिंका येणार आहे वाटतं आता. ते पण फ्राय करायचे साईडला. हो ते पण फ्राय करायचं. आता एका बाजून पनीर काढून घ्यायचा आणि मग शिमला मिरची पूर्ण फ्राय करून घ्यायची. थोडी ती कडक असतात ना, थोडी नरम करून घ्यायची. आता हा आपला फ्राय झालेला पहिला पनीर आहे ना, तर याच भांड्यामध्ये काढून घ्यायचा. शिमला मिरची फ्राय करायला ठेवली. हो ही चांगली आयडिया. फक्त पनीर पण असं खाऊ शकतो मग, आहे ना. आता इथे पनीर आणि शिमला मिरची फ्राय करून घेतली आहेत ना, मग त्याच कढईमध्ये आता थोडं तेल टाकलंय आपल्याला फोडणीसाठी. आणि त्याच्यामध्ये आता थोडा जिरा टाकायचा, एक 4-5 लवंग टाकायचे, 5-6, एक वेलची हे तेलामध्ये टाकायचे असे. त्याच्यामध्येच आहे ना हे आलं आणि लसूण, थोडा आला घ्यायचा. नाही आलं आणि मी आता जवळजवळ 1 वर्षांनी तरी मी रेसिपी बनवते ना. 1 वर्ष कशा माझ्या लग्नाला किती महिने झाले रे काजल. किती महिने झाले? 4 चौथा चालू. मग त्याच्या आधीपासून आपण गावाला गेलेलो तेव्हा पण रेसिपी नव्हते. सवय महिना पकडा. 1 वर्ष पकडायचं. हा होळीला नाही का गेलेलो आम्ही. 7-8 महिने. होळीला होळीला गेलेलो. आता होळी नवीन दुसरी होळी आता आली. दुसरी होळी आहे. मग 1 वर्ष झालं ना. बरोबर. आता बघ इथे आलं आणि मिरची. मग ते काय आळ्याला का लसूण बोलू होता चुकून कधी समजून घ्यायचं. हा ना. आलं आणि मिरची, 2 मिरची घेतल्या आणि थोडासा आलं घ्यायचा, एवढा 1 तुकडा ते बारीक करून घेतलाय. माझी माणसं बोलतील चांगलीच गडबड उडाली आहे रेसिपी बनवताना. आता याच्यामध्ये ना मी थोडासा ना मिरची मसाला टाकते कलर येण्यासाठी. ग्रेव्हीला कलर यायला पाहिजे ना म्हणून. आता याला तडका कोण देणार आहे? माझी सून काजल. चल याच्यामध्ये हे आम्ही पहिले कसं मेथी टाकायची मम्मी विसरली. आता त्याच्यामध्ये थोडी कसुरी मेथी टाकते. चला कमेंट मध्ये सर्वांनी सांगा मम्मी कितींदा काय काय विसरलेली. म्हणजे आम्हाला पण कळेल नक्की किती व्हिडिओ गडबड झालेली आहे माझी. चल आता होत त्याच्यामध्ये ते नक्की होत. आता होत. लॉक किया जाय. लॉक कर आता एकदमच. कसं दिसतंय ना. वा वा हे कसं झालं का तर डिझाईन झाली. फोटो काढून घे. फोटो पनीर नाही ग्रेव्हीचा पहिला फोटो घ्यायचा. आता इथे काय काढते सांग. झाकण मारा मित्रमंडळ. झाकण मारा मित्रमंडळ. झाकणाशिवाय फुकट आहे ना. जवळ पाहिजे. 1/2 किलो सुकट झाकणाशिवाय रेसिपी फुकट. काय बोललो सांग. 5 किलो सुकट झाकणाशिवाय फुकट. रेसिपी फुकट. किती रुपयाची सुकट? 1/2 किलो सुकट. 1/2 किलो सुकट ना. 1/2 किलो सुकट बरोबर तू 2 किलोचा पण भात जेवशील. अरे भात कुठून आलाय पनीरची भाजी. नाही सुकट बरोबर थोडी सुकट असली ना तर त्याच्याबरोबर माणसं भरपूर. ते फ्राय करायचे असतात बघ. ते एक अर्धा फ्राय असलं तरी खातो माणूस ना. आता चांगली ग्रेव्हीला उकळी येते. थोडा गॅस बारीक करते, थोडा शिजायला देते. झाकण मारला. इथे 1 मिनिट झालेली आहेत आपली. आता त्याच्यामध्ये पनीर टाकते. ही आपली ग्रेव्ही मस्त झाली, छान झाली आहे. त्याच्यामध्ये आहे ना या ग्रेव्हीसाठी तेवढाच मीठ टाकायचं आहे चवीपुरता. कारण पनीर मध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. थोडीशी याच्यामध्ये आहे ना साखर टाकायची आहे. कशात? थोडी याच्यामध्ये
कारण आपली क्रीम गोड असते ना, मग शेंगदाणे गोड नसतात. मग शेंगदाण्याच्या म्हणजे शेंगदाण्याला गोडी येण्यासाठी थोडी साखर. काजलला काय समजलेलं नाहीये. आता आपण याच्यामध्ये क्रीम वापरली असती ना, थोडी टाक. हा रेसिपी मध्ये टेन्शन आलं टाकायला. तर साखर खायची. काजलला टेन्शन आलंय का काजलला गोडला आवडतं. होय. नाही, माणसाला टेन्शन आलं तर साखर खायची. काहीतरी होतो तेव्हा गोड खातात ना, चक्कर येते तेव्हा. चक्कर येते तेव्हा. झालं की रेसिपी. आता त्याच्यामध्ये पनीर टाकते. त्यातलं एक पोट ठेव ना मला असंच खायला. घे ना. ठेव. असं कोण कोण घरी करतं सांगा जरा. तू तर नेहमीच करतो. अच्छा तुला हवा असेल तर ठेव एक पीस. नको. नको ठेवते ना तिला. आहे ना हा थोडं. नाही तो बघूला तुला ठेवते याच्यात. बघ नको मी अर्धा खाण्याचं काय पनीर उरेल त्याच्यात. कमी है ना ग्रेव्ही नको मी टाक टाक टाक. काय होत आहे नाही नाही आम्ही अर्धा खाऊ. आताच का नाही की टाक तोंडात. पप्पूच्या पण टाक. खा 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 गरम नाही. खा खा खा. हा पप्पू नाही खातो. पप्पू तू गरम आहे? फ्राय करायचं असलं तर बघ कसं लागतं ते. रॉ मसाला लागतो ना. त्याच्यात जाऊन शिजेल पुरं झालं नाही ना म्हणून. मी तर त्याच्यात जाऊन शिजेल बरोबर. ती पीस टाक त्यात. ते शिजत नाही. ते Raw फक्त मसाला खाली लागतो. फ्राय केलेलं आहे. ह्याच्यात जाऊन तो बॉईल व्हायला अजून आणि व्यवस्थित लागेल तो. आता पनीर टाकलंय ना, आता याच्यामध्ये शिमला मिरची पण टाकून घेते. आणि कसं माहितीये, पटकन मीडियम गॅसवर शिजायला देते 5 मिनिटं. 5 मिनिटं. हा म्हणजे एवढी ग्रेव्ही नको आहे आपल्याला पातळ. थिक करायचं का ते. हा नवीन रेसिपी ढाबा स्टाईल शुभांगी खीर ढाबा रेसिपी. वरती ढाबा उघडणार आहे या लवकर जेवायला रत्नागिरी वरती. शुभांगी खीर ढाबा डबडबा ढाबा. वा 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 कसं फतफत आहे बघा. मी काय बोलतात खतखत आहे. फतफत आहे ना. खतखत आहे. खतखत आहे. याला खतखत आहे. आता बारीक गॅस करते आणि जरा झाकण मारते. किती मिनिटं. 5 मिनिटं बारीक गॅसवर. मग झालं. हा ओके मिलते हैं 5 मिनट के ब्रेक के बाद. गॅस लो आहे ना. चला हवेत. चला हवेत. कुठे हवेत. हवेत चला. कारण इकडे फॅन नाही ना गरम गरम होतो. होतोय ना इकडे. चला हवेत. इथे आपली 5 मिनिटं झाली आहे. आता बघूया आपली भाजी. बघा किती मस्त कलर आलाय. छान आलाय ना. आता गॅस बंद करते आणि आता तुम्हाला वाढून दाखवते. आता इथे आपलं झालेलं आहे. चल आता टेस्ट करून दाखव कसं भात आहे झालंय. ना? हा मस्त छान दिसतंय ना. कर. गरम आहे. हा गरम आहे. हा भात थंड झाला असेल. ग्रेव्ही छान झाली आहे. मस्त आहे. मस्त झाली ना. खूप छान आहे. ग्रेव्ही छान थोडी हा. छान झालं एकदम. मस्त आहे. झाला आता ताट माझा. चालली घेऊन. आवडला. मस्त आहे. मस्त आहे का.